नमस्कार मंडळी, मी रश्मी म्हात्रे। तर आम्ही मे महिन्यात आमच्या मामाच्या गावी आलो होतो। पेण शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावर अंतोरे हा गाव आहे। तर पहाटेच आम्ही गावचा परिसर फिरायला गेलो होतो। तुम्ही बघू शकता, मे महिना असूनही परिसर अत्यंत सुंदर असा हिरवगार आहे। घराच्या बाजूला सुंदर असे देऊळ असून त्याला लागूनच तलाव देखील आहे। तर पहाटेच या तलावामध्ये गावातील काही रहिवासी पारंपरिक पद्धतीने मासेमारी करताना दिसले आणि तलावाच्या बाजूलाच घोड्याची तालीम देखील सुरू होती। तिथूनच पुढे 2 मिनिटांच्या अंतरावर निलेश खार यांची गणपती बाप्पाची कार्यशाळा दिसली। तिथे नुकतेच बाप्पाला घडविण्याचे पूर्वतयारी चालू होती। तर चला या कार्यशाळेतील सुंदर अशा बाप्पांच्या मूर्ती पाहूयात। तर या कार्यशाळेबद्दलचं सर्व ॲड्रेस माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे। तुम्ही नक्कीच चेक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।